की मुख्यमंत्री महोदयांचं त्याच्या संदर्भातलं संमती मिळवण्यामध्ये यशस्वी झालो. लवकरच हा प्रस्ताव कॅबिनेट समोर येईल. अ, याच्यामध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलाय, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की सातबारावर जसं खालच्या गावांमध्ये असतात तसा एकच सातबारा हा वर सगळी नावं येतील ग्रामस्थांची, आणि जी त्यांची मागणी होती की त्याचं सगळं जे मॅनेजमेंट असेल ते कबूलदार गावकरनी करावं. तर कबूलदार गावकर ही निरंतर चालत आलेली कबुलात आहे, त्याच्यामुळे ती लिखित नसल्यामुळे ती नावं नाही आहे. ती नावं सादर केल्यानंतर त्याची कमिटी बनवली जाईल कबूलदार गावकरांची, आणि जिल्हाधिकारी त्या कमिटीमध्ये असतील, आणि त्याच्यामुळे त्यांना ज्याप्रमाणे आजपर्यंत वहिवाट चालू आहे तशी त्यांची वहिवाट चालू राहील. आणि त्यांना कधी जर असं वाटलं की याचे इंडिव्हिज्युअल सातबारा करावे तर ते सुद्धा अधिकार त्यांना राहतील. त्याच्यामुळे त्यांची मागणी चांगल्या तऱ्हेने ही मीटिंग झालेली, आणि त्याच्यामध्ये माझी खात्री आहे की त्यांची मागणी मान्य झाल्यामुळे ते उपोषण स्थगित करण्यात येईल. परंतु मी स्वतः जाणार आहे उद्या फ्लॅग होस्टिंग झाल्यानंतर चौकूला, आणि झालेल्या एकंदर घडामोडीची त्यांना माहिती देईन. आणि अनेक वर्षाची माझी इच्छा होती की हा प्रश्न सुटावा. खरं तर आंबोली बरोबर सुटला असता, परंतु चौकुलवासियांचा प्रश्न वेगळ्या स्वरूपाचा असल्यामुळे आमचा वेगळ्या तऱ्हेने मांडा अशी त्यांची मागणी होती. ती मांडलेली आहे आणि ती मान्य झालेली आहे. त्याच्यामुळे आता पुढचा मार्ग मोकळा झाला, आणि त्याच्याबरोबर तिन्ही गावांचे 6 सेक्शन खाली चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे गेळे, आंबोली आणि चौकूळ तिन्ही गावचा 35 सेक्शन उठवण्यात. लोक बैठकीसाठी आलेले. हॅलो तुमचा आवाज हॅलो हा, भाई, बोला बोला. चौकूळचा हा प्रश्न निवडतो म्हणजे सातबाऱ्यावर सगळ्यांची नावं एकाच वेळी येणार का? समजा 5,000 कुटुंब धारक असतील. नाही, आपल्याकडे एक गोष्ट लक्षात घ्या, मुळातच 2100 वगैरे अशी काहीतरी कुटुंब त्यांनी काढलेली आहेत, आणि आपल्या खालची गाव आहेत त्याच्यामध्ये सुद्धा 200 नावं एका सातबारावर आहेतच. अशी राहतील. ती त्यांची मागणी होती की गावाची जमीन कॉमन राहावी, तर तशी ती जमीन कॉमन राहील. हा, म्हणजे कबुलातदार गावकार जमिनीवर नाव असणारच आहे, आणि बाकी त्यांची नावं जे काय असतील ते एकाच सातबारा. एकाच सातबारामध्ये, आणि याची मॅनेजमेंट ही करण्यासाठी कमिटी नेमली जाईल, आणि ती कमिटी कबूलदार गावकरांची असेल. परंतु कबूलदार गावकरांची सध्या नावं शासनाकडे उपलब्ध नाही, कारण ती निरंतर कबूलात होती. त्याच्यामुळे ती नावं ग्रामस्थांनी द्यायची आहेत. त्याच्यामुळे ह्या गावाची एकी कायम राहील. भाई, त्यांची अशी मागणी आहे की 1999 ला ज्या पद्धतीने शासनाच्या नावे लागली तशीच पुन्हा कबुलातदार द्यावी. तसा काय होणार आहे का, की कसं काय? की कबुलात मध्ये नावं नाही आहेत कोणाची, त्याच्यामुळे कोणालाही करणार. आणि दुसरं असं आहे की कबुलातदार गावकरांना जमीन ट्रान्सफर करण्याचे सध्या अधिकार नाही आहेत. ते अधिकार याच्यामुळे त्यांना मिळते. हा एक चांगला निर्णय आहे, जो कायद्यामध्ये बसून जे काय करता येईल बेस्ट ते केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांची जे सगळे आले होते त्यांच्याशी अगोदर मी 1 तास चर्चा केली, आणि त्याच्यानंतर हा प्रस्ताव शासनाला दिलेला. पण असं म्हणता येईल का भाई की महाराष्ट्र शासनाच्या नावे लागलेली कबुलातदार गावकार जमीन चौकूची पुन्हा कबुलातदार गावकार होणार? हा, कबूलदार गावकर होणार, परंतु ती त्याची ओनरशिप ही सगळ्या लोकांची राहणार गावात. सामायिक सातबारा होणार. ओके. कबूलदार सदर राहणार त्याच्यामध्ये. सामायिक सातबारा होणार, सामायिक सातबारा. पण सातबारा मात्र सगळ्यांनी, त्याच्यामुळे मालकी सुद्धा पूर्वी शासनाची होती ती आता गावाची बातमी. सगळे जे पूर्वीचे अधिकार होते कबूलदार गावकर ते तसेच राहतील. म्हणजे 35 सेक्शन उठणार, म्हणजे वनाची पण जमीन उठणार ते. हो, ते 35 सेक्शन उठणार. ती चर्चा झाली, सचिव होते त्या डिपार्टमेंटचे. भाई, तुमच्यावर आज असे गंभीर आरोप गेळ्याच्या लोकांनी केले की तुम्ही 16 ऑगस्टला जी बैठक बोलावलंय त्याच्यावर गेळ्याच्या सरपंचांनी बहिष्कार घालायचा ठरवलाय. आणि अवश्य घालावा. लोकांची दिशाभूल केली जाते आहे. अधिकार नसताना अधिकार वापरण्याचा
प्रयत्न केला जातो आणि कुठलीही वहिवाट नसताना प्रत्येकाला जमीन देण्याचा निर्णय हा फक्त मी महाराष्ट्रामध्ये एकट्यानेच करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची दिशाभूल केली जाते आहे. तर सरपंचांनी ह्या दिशाभूलाला बळी पडू नये. हे ज्यावेळेला मला कलेक्टर ऑफिसला भेटलेले होते पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यावेळेला सुद्धा मी त्यांना सांगितलेलं होतं की नुसती जर महाराष्ट्र शासन असलेली जमीन ट्रान्सफर करायची आहे तर ते लगेच होऊ शकतं 4 दिवसामध्ये. परंतु त्यांचं म्हणणं होतं की वन आणि एका वेळेला करा. मग आता त्यांनी काय करून घेतलंय, नुसतीच कबूलदारांची आपण सोडवला असं भासवण्याचं कोणीतरी त्यांच्याकडे प्रयत्न करतोय. तर त्यांनी याला बळी पडू नये, अनुपस्थित राहावं असं तुम्ही म्हणू नका, कारण ते इन्सल्टिंग होतं. त्याच्यामध्ये त्यांनी कोणालाही कुठेच्या ह्याला बळी पडू नये. आणि दुसरं असं आहे की अधिकार सगळे ह्या कमिटीचे आहेत. त्याच्यामुळे पॉझिटिव्हली मी गेळ्याच्या संदर्भात निर्णय घेईल आणि गेळ्याला सर्व सुविधांसह ही जमीन 16 तारीखच्या मीटिंग नंतर त्यांना देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव हा शासनाकडे पाठवला जाईल. आजच्या बाई जनता दरबारला तुम्ही उपस्थित न राहिल्यामुळे तुमच्यावर टीका होते. माझी मीटिंग महत्वाची चौकूची होती ना इथं, मी कसं उपस्थित राहणार. चौकूची मीटिंग जास्त महत्वाची असते, कारण ते माझ्या अत्यंत जवळचं गाव आहे आणि ते माझे एकदम वीक पॉइंट आहे चौकूर. भाई, लाडकी बहीण योजनेचे जे सदस्यपद आहे म्हणजे अध्यक्षपद आहे विधानसभेचं, ते अध्यक्ष श्वेता बदलले, आता बोरगावकर यांचे आहे. सदस्यत्व बदललं. त्यांना त्या ठिकाणी त्यांचं नाव खोडून तुम्ही स्वतःचं नाव घालून घेतलात असा आरोप राजन तेली आणि संजू परभानी केलेला आहे. त्यांना मुळात माहिती नाही की अध्यक्ष असतात आणि 3 लोकांची कमिटी होती. आता 5 लोकांची कमिटी केली आहे, ती सुद्धा रद्द होणार आणि 3च लोकांची कमिटी राहणार. आपल्याला काहीही माहिती नाही. या स्कीम आम्ही सगळ्या बनवतो लोकांसाठी. फुकटचं श्रेय घ्यायचं हे आता बंद करा. ही स्कीम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि त्याच्याच बरोबर आमचे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी केलेली आहे. या लोकांनी फुकटचं श्रेय घेण्यासाठी वाटेल ती नावं घालू नये. त्याची रचना ठरलेली आहे. रचनेमध्ये अध्यक्ष आमदार असतात आणि एक भाजपचा आणि एक राष्ट्रवादीचा सदस्य घ्यायचा आहे. तरी पण जी सदस्य घेतलेले आहेत ते सुद्धा योग्य नाही आणि कोणालाही डावलण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जे माझे अधिकार आहेत ते माझे अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये केवढी टीका झाली याच्यामध्ये एका मिनिटात बदलायला लागली, कारण मुळातच चुकीचं काम केलेलं होतं. तिथं स्कीम आम्ही द्यायची आणि उगाच नावं घालून जणू काय आपणच केलं असं भासवायचं, हे मुळात चुकीचं आहे. सगळ्यांचं क्रेडिट आहे. आमची महायुती आहे, महायुतीतल्या प्रत्येकाचं क्रेडिट आहे. परंतु आमदार त्याचे अध्यक्ष आहेत ना, तर ते आमदारच अध्यक्ष राहणार आणि ते सुद्धा सदस्य एकाच पक्षाचे घातलेत. माझा मित्र पक्ष आहे, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु जो नियम आहे त्याप्रमाणे जे झालं पाहिजे. बाकी कोणालाही दुखवण्याचा हेतू नाही. त्याला माझं सरळ असं म्हणणं आहे की या संदर्भात जे ह्याला पोचवायचं ते कमिटी जी ऑथराईज असते तीच पोचवू शकते. केवळ आपण काहीतरी केलं असं भासवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. महायुतीने एकत्र काम करावं असं माझं म्हणणं. दुसरं राजन तेली असं म्हटलं की तुम्ही महायुतीत राजन तेली काय बोलतात याला माझ्या दृष्टीने 0 किंमत आहे. प्रत्यक्षात केलेली कमिटी मी बदलू शकतो हे मी दाखवून दिली आणि इथे मी कोणावर हे करणार नाही, अन्याय करणार नाही. परंतु माझा कमीपणा करण्याचा कोणी प्रयत्न केला तर ते मी सहन करणार नाही, कारण तो सावंतवाडीच्या माझ्या मतदारांचा अपमान आहे. आतापर्यंत केलं, याच्या पुढे नाही. भाई, विरोधकांसह आता मित्र पक्षांची लोक तुम्हाला घेत आहेत, कसं बघताय? काय विरोधकांसह आता महायुतीचे नेतेही किंवा कार्यकर्तेही तुम्हाला घेतायत एकंदरीत, तुम्ही कसं बघताय त्याकडे? काय म्हटलं? विरोधकांसही आता मित्र पक्षाचे म्हणजे पदाधिकारी तुम्हाला घेरतात. हे बघा, शेवटी निर्णय हे वर होत असतात. माझं सगळ्यांवर प्रेम आहे, सगळ्यांना मी व्यवस्थित बरोबर घेऊन जाणार. परंतु कशा तऱ्हेने क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला जातो हे आपण आता स्वतःच बघितलं की गेळ्याचा प्रश्न हा सुटलेला होता. त्यांनी सांगितलं की आम्ही वाटप करू. कुठे वाटप झालं? फक्त सरकारी जमिनीचं, वनाचं जमीन वाटप होणार नाही. आणि मी हेच सांगत होतो की वन आणि ह्याचं एकत्र झालं पाहिजे. ग्रामस्थांची मागणी होती, माझी नाही. मॅडम एक
चिकन टिक्का रोल एअरपोर्ट झालं बंद होणार नाही. बस. एअरपोर्ट नहीं, और एक ऑनलाइन चिकन एअरपोर्टला आहात की काय भाई? एअरपोर्टला आहात? अगर ग्रेवी थोड़ा होगा तो चलेगा, रायता नहीं. तर मला सांगायचे आहे की सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला काम करायचं आहे. ते काम केलं जाईल. अर्चना खरे सांगितले फायनल कोण नाही फायनल काँग्रेस आणि सगळे कोण नाही अर्चना खरे काँग्रेसला येणार आणि शिवसेना फक्त अर्चना घराला तिकीट मिळणार. अर्चना अर्चना गाडी बलाढ्य नेते आहेत तिकीट मिळतात नाही. आणि काय होतं मी बंद करून मला जर फ्लाईट हॉटेल कुठली उद्या ओके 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 चालेल भाई चालेल. थँक्यू.